आणि मनोहर पर्रीकर हे दाखवून दिले दुसरी तुम्ही जाणात आजचो जो इन्फ्रास्ट्रक्चर जो तयार झाला आज जो हजारो कोटी जो हांगासर जो पैसो येता आमच्या बाप गडकर नितीन गडकरान दिला आणि गोंयचो पैसो जो जुवारी ब्रिज धरात मांडवी ब्रिज धरात 4 लेन रोड धरात हे आम्ही आमचे केन्ना लायफान पळोवन असलेले काँग्रेसीन खूबशे गव्हर्नमेंट केले कितें दिला गोंयकारा खातीर तुम्ही सांगचे कितें दिला जे खंयच्या आधाराचे आमी ताका मतां मारतले खंयच्या आधाराचे आमी मतां मारतले ते तुम्ही सांगात हे खंयचोच एक प्रोग्राम तेंच्या कडेन ना जो काँग्रेसी खातीर मत मारूं शकता असो हे केला ते बीजेपी पार्टीन मनोहर पर्रीकरान आनी तांचे टिमीन हे आमी केन्ना विसरूं शकनात। आदले मुख्यमंत्री मनोहरभाई पर्रीकर हांचे मुखाल्ले 50 वर्सांचे गोंय बद्दलचे विजन आणि त्या विजनाक खानाक खान लावन दिवन गोंयांत 15,000 रुपयाची मदत करपी नितीन गडकरी आज आमचे भितर हजर आसात तांकां सगळ्यांनी ताळी मारून देव बरें करूं म्हणुया। आमी सगळे शिरोडा मतदारसंघभर प्रचार करतात दोस्तांनो लक्षात घेयात आमच्या नसा नसात ह्या राष्ट्राबद्दलचो अभिमान ह्या राष्ट्राबद्दलची शान नेणटेल्या भितर जाणटेल्या भितर भुरग्यां भितर बायलां भितर दादल्या भितर आमी अभिव्रत करतात। भारतीय जनतेचो पक्ष भारतीय जनता पक्ष आमकां भारत अतिरेकी आनी दहशतवादी हांच्या धडपडा खाली वावुरलेलो जाय नेव्हर आमकां भारत असो जाय अत्यंत सुरक्षित हर एक भारतीय नागरिका खातीर केंद्रा भितर परत एकदा नरेंद्र मोदीच्या नेतृत्वा सकयल सरकार जाय आणि तो सरकार करपा खातीर सगळे गोंयकार भायर सरिल्ले आसात आणि फोड्या मालातले नागरीक आसात ते मोठ्या संख्येन भायर सरतले। 14 तुम्ही सगळ्यांनी जो मोग दाखयलो जो आदार केलो जो सपोर्ट केलो तशाच पद्धतीन 2019 तुमची सेवा करपा खातीर परत एक फावट तुमचो सगळ्यांचो प्रतिनिधी म्हणून तुम्ही लोकसभेत धाडचो अशें मागता त्या नरेंद्र मोदीक त्याचो सरकार घडोवपा खातीर या नरेंद्राक तुम्ही सगळ्यांनी आधार करचो अशें तुमच्या सगळ्या लागीं मागता। नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाबद्दल लोकांच्या मनात आशा अपेक्षा आणि आकांक्षा होप निर्माण झाली होती की या देशाचं भविष्य बदलवायचं असेल तर मोदींच्या नेतृत्वाखाली नक्कीच या देशाचं भविष्य बदलेल आणि म्हणून देशातल्या जनतेने भारतीय जनता पार्टीला बहुमत दिलं आणि एनडीएच्या रूपाने आमचं नवीन सरकार आलं। 5 वर्षामध्ये या सरकारने काय काम केलं आहे देशात काय केलं आहे गोव्यात काय केलेलं आहे त्याचं योग्य मूल्यमापन गोव्यातल्या सुशिक्षित आणि सुसंस्कृत जनतेने जर केलं तर मला असं वाटतं की आपल्याला काही जास्त सांगण्याची गरज नाही आहे। मी केवळ माझ्या विभागातून 15,000 कोटी रुपये केवळ गोव्याला दिलेले आहेत 15,000। हे सगळे जुवारीवरचा पूल सुरू आहे पणजीचा पूल झाला आहे मुंबई गोवा रस्त्याचं काम जोरात सुरू आहे सगळी कामं जी होती जेवढी मनोहर पर्रीकरांनी सांगितली सुधीन ढवळीकर माझ्याकडे आले तेवढी सगळी कामं मी केली म्हणजे माल आमचा पैसा देणारे आम्ही आणि नाव बोलताच सांगतो की मी केलं म्हणून। मी मागच्या वेळी सांगितलं होतं की लग्न आमचं झालं मुलं आम्हाला झाली आणि लाडू वाटायचं काम सुधीन ढवळीकर करून झालं। एसटीचो स्टेटस मेळचो जे घटनेतले दिल्ले मूलभूत अधिकार मेळचे या भावनेतल्यान गोंय स्वतंत्र जातकच ताणें हो विशय उखलून धरलो। दुर्दैवान त्या कालखंडा भितर जी काँग्रेसी शासन असले तांकां पाजरच फुटनाशिल्ली आणि साधारण जो आम्ही जो लढो सुरू केलो 96-97 पासून जो लढो सुरू केलो आणि 97 जो लढो सुरू करतकच आणि ह्या विषयाची खरी जाणीव जी आसा ज्या वेळाचेर गोंयाक भारतीय जनता पक्षाचे सरकार मनोहरभाईचे सरकार आयले आणि केंद्राक आमचे अटल बिहारी वाजपेयीचे सरकार आयले आणि त्या वेळाचेर वो विषय गेले 50 वर्सां जो सुटला ना तो अटल बिहारी वाजपेयीच्या सरकारा भितर की 2003 सालांत या गावडा वेळीपणे कुणबी या समाजाक स्टेटस मेळ्ळो। जे 20 वर्ष झाली ह्या लोकांनी पीडब्ल्यूडी खात्याचेर ताळो मारलो खरें म्हणल्यार संधी दोन्ही सरकार म्हणून दिल्ली आसा पूण
आज वेळ गेल्लो ना. गोयचे राजकारण जर हे रेबे जर कोणी जर हाडले, गटराचे रेबे जर आज जर थंय जर वावता जाल्यार ह्याच मगोच्या पक्षां भितर वावता ते रेबे आज धुवन उडोवपाचे आज गरज आसा. आज ज्या तरेन आज आमी हांगसर सभेक उबे आसात, भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी हांणी जो एक दूरदृष्टिकोन दवरलेलो आसा, आमच्या वाजपेयीचे उल्लेख जालो, ज्या तरेन जो खरोच जर विकासाची चालना गंगा जर संबंध भारत भितर जर कशे जर जाले जाल्यार राज्य जी आसात, ती राज्य सरफेस ट्रान्सपोर्टाच्या अंतर्गत बरे रस्त्याच्या अंतर्गत त्याच सरकारान हाडिल्ले आशिल्ले आणि ते स्वप्न, ते मिशन जे आसा आज हे भारतीय जनता पक्षाचे कार्य आज नरेंद्रजी मोदी आणि त्याची सगळी जी टीम करता.